सालाबादप्रमाणे यंदाही त्रिपुरारी पौर्णिमेचं औचित्य सा साधून कळवाई भागातील श्री सिद्धेश्वर मंदिर भुसाराळी येथे मंदिरामध्ये दीपोत्सव कार्यक्रमाचं आयोजन मंदिराचे संस्थापक प्रकाश पाटील परिवहन सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविकांनी मंदिराच्या परिसरामध्ये एक हजार एकशे अकरा दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा केला यंदाचे सहावे वर्ष असून दरवर्षी दीपोत्सवासाठी भक्तगणांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात असते कारण खारेगाव विटावा कळवा या परिसरात फक्त याच मंदिरामध्ये दीपोत्सव कार्यक्रम साजरा केला जातो ॐ नृबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बमदनान् मृत्युर्मुक्षीयमामृताम् ॐ तृ यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बमदनान् मृत्युर्मुक्षीयमामृताम् ॐ ॐ यजामहे सुगन् पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षे यमामृता ॐ त्रं यजामहे सुगन् पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्यु